आपले परम मित्र बाबू शेठ काळोखे आपल्या इथे जरा साफसफाई करायला आहेत मशीन मारायला। सगळी साफसफाई आता आपल्याला एकदम चोख करून देणार आहे। हा, मशीनचा चार्ज आहे 1300 रुपये आणि आपली व्हिडिओ बघून कोण आलं मशीन मारायला की त्याचा चार्ज 1500 रुपये। काय रे होय ना? इकडे माझं वरण होतंय, भात झालाय, चपात्या झाल्यात, भाजी फक्त बनवायची। ही ना लय आवाज देते आम्हाला, बघा बघा कशी पुढे येते, सारखी ओरडत राहते कोण येऊ दे जाऊ दे ना। गाई पण आलेल्या आम्हाला समजतात, चिंकी आवाज देणार। ही एवढी मशीन मारून झाले पूर्ण, ही एक साइड आणि इकडे फ्रंटला यानं मारलं बघा, दोरा बोलतात नाही भाऊ। आणि आता ही ब्लेड लावतो। ब्लेड लावायचं कारण म्हणजे हे पुढचं जरा थोडं जाडं येतं, त्याच्यामुळे ब्लेड लावायला लागणार आहे। आणि नाश्त्यासाठी बनवलेत प्रज्ञाने पोहे। पोहे तर आमचे खाऊन झालेत, आता ही खाते। हा, खोकला चालू झाला, खोकला सर्दी। ऑइल 1 लिटरला 1 पाऊच लागतो ना। पूर्ण दिवसभर मशीन मारायला किती लिटर लागतं पेट्रोल? 2.5 लिटर, 2.5 ते 2 लिटर पेट्रोल लागतं ना। आणि बाबूला आता आपण एक गिफ्ट करणार आहोत, गॉगल। तर गॉगल लाव मशीन मारताना, डोळ्यात काय उडणार नाही त्याच्यामध्ये। काय बारीक सारीक उडतं ते उडणार नाही। हा, घाम येतो तो थोड्या वेळासाठी जरा काढायचा गॉगल। हा,
भाजीसाठी शेंगदाणे भाजते, कारण शेंगदाण्याचं कूट करायचं आहे. आधी बघितलं तुम्ही की केवढं रान वाढलं होतं आणि आता बघा सर्व क्लीन झालंय. आणि हे काय आता सुकून जाईल. आत्ताच सुकलंय मारता मारता. अजून दुसरा दिवस उजाडला की तुम्हाला सर्व प्लेन दिसेल. आता बरं वाटतं. हे सर्व इथे आम्ही काढू हाताने. वेली त्या सुकलेल्या आहेत ना, त्या सगळ्या आम्ही काढू. बाकी तर सगळं झालंय व्यवस्थित क्लीन आणि आता बरं वाटतंय. घरासमोर नाही तर ना सगळं नुसतं एकदम रान वाढले, ते अडचणच वाटत होती. हे बघा इथे पण सगळं ही प्लेन जागा आहे, त्यामुळे मशीन मारायला ना इझी पडतं. सगळं व्यवस्थित झालंय. गेट जवळ पण, इथे घराजवळ पण. बाकी आतमध्ये कसं झाडं आहेत त्यामुळे मारली आहे पण त्यांनी व्यवस्थित अशी. ते काय सुकून जाईलच. आणि इकडे पण मारले. वांग्यांच्या इकडे मध्ये मध्ये जे आतमध्ये काय वाढलंय ना, ते आता आपण सुकून जाणार ते हळूहळू. कारण आता ऊन पण पडतंय चांगलं आणि आता पाऊस गेलाच आहे. आता फिरायला पण बरं. हे बघा सगळं मारलंय गवत. तर आता ना बरं वाटतंय बघायला. प्लेन प्लेन सगळं म्हणजे असं. त्याच्यानंतर तर अजूनच छान वाटते. आता आम्ही भाजी आता म्हणजे आता नाही, उद्या वगैरे बियाणं सगळी पेरणार आहोत, जेवढी जेवढी आणली तेवढी. आणि आता काय पाऊस गेलाच आहे, तर आता हे खळं पण आम्ही छान असं शेणाने सारवणार, जसं की आम्ही गेल्या वर्षी करत होतो. जे आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना तर माहितीच असेल की आम्ही इकडे सगळं सारवतो. पाटी त्या साईडला आणि इथे पुढे आमच्या घराच्या पाठी काय एवढं सारवण्यासारखी जागा पण नाही आणि ती जागा दुसऱ्यांची आहे. तर नवीन सबस्क्रायबर असेल त्यांना माहिती नसेल तर त्यांनी ह्या वर्षी बघा छान असं अंगण सारवलं जातं, त्यावेळेला मस्त वाटतं मग. आणि आता इथे जो छत आहे ना, तो पण आता प्लॅस्टिकचा तो काढून टाकणार आणि त्याच्यावरती असं झावळं लावणार, म्हणजे ऊन पण नाही लागणार आणि बाहेर खुर्च्या घालून मस्त हवेशीर बसायला बरं. माझी भाजीच करायची बाकी आहे, तर ही भाजी बनवणार आहे. म्हणजे लांब वांगी ना मी भरणार ह्याच्यात मसाला. तो मसाला सुद्धा मी इथे रेडी केलाय, म्हणजे जे लागणार आहे ते शेंगदाणे वगैरे बारीक करून ठेवलेत. आणि हे बघा हे लांब वांगण असं मधोमध चिरून घेतलंय एकदम खोलपर्यंत, म्हणजे आतमध्ये काय कीड वगैरे असेल तर ती आपल्याला दिसली पाहिजे. आणि आता एवढी वांगी आहेत तर मला थोडी खाली पण घरी द्यायचेत बनवून वेगळं असं. जर जास्त मोठं वांग असेल ना तर त्याच्यात हे बघा बिया असतात अशा, तर त्या पण तुम्ही अशा काढू शकता, पण मी तशाच ठेवल्यात. मसाला करायला मी घेतलाय बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, इकडे शेंगदाण्याचं कूट घेतलं, खोबरं घेतलंय बारीक वाटून, ओला नारळ आहे. तर इथे एक पॅन घेतलाय आणि त्यामध्ये थोडंसं तेल तापत ठेवलंय. बारीक चिरलेला कांदा घेते आणि तो थोडासा नासा तेलामध्ये परतवायचा. बारीकच शक्यतो चिरून घ्यायचा एकदम, म्हणजे तो शिजायला वेळ नाही लागत. कांदा थोडा लाल झालाय, आता त्यामध्ये टाकते मी हा ओला नारळ, जो की मी बारीक मिक्सरला करून घेतलाय. तो पण थोडा वेळ असा परतायचा, म्हणजे कच्चं पण त्याचं जायला पाहिजे, कांद्याचं खोबऱ्याचं. नंतर टाकते शेंगदाण्याचं कूट. त्यामध्ये मी सगळं परतून झाल्यानंतर गरम मसाला, लाल तिखट आणि मिक्स मालवणी मसाला, थोडीशी हळद, हिंग सगळे मसाले टाकून घेतलेत आणि आता ते छान परतून घेऊया. त्यामध्ये भरण्याचा मसाला रेडी झालाय. मसाल्यामध्ये ना मी वरून थोडंसं लिंबू पिळलंय. तुम्ही आमचूर पावडर सुद्धा टाकू शकता थोडंसं आंबटपणा येण्यासाठी, पण माझ्याकडे आमचूर पावडर नसते मग मी थोडंसं लिंबू पिळते. तर आणि तुम्ही ह्यामध्ये धना पावडर वगैरे टाकू शकता. मी टाकले नाही, म्हणजे मालवणी मसाल्यामध्ये सगळं मिक्स असतं, त्यामुळे मी असं वेगळं काही वरून टाकत नाही, फक्त गरम मसाला थोडा ॲड केला त्याच्यामध्ये. तर जसं मी सुद्धा पहिल्यांदाच बनवते ही रेसिपी, पण म्हटलं बघूया कशी होते. तर मी आत्ताच आलो त्याला सोडून,
आणि इकडे हे काय नवीन करते बघा, सांगितले रेसिपी वांगी भरीत. नाही काय आहे? भरीत नाही, भरलं भरलं वांग. भरीत ते वेगळं असतं. अजून करतो भरलं वांग पण पहिल्यांदाच करते. तेच म्हटलं, हे कधी पहिल्यांदा आपण केलं नव्हतं ना. हे आता आपल्याकडे वांगी आहेत ना, तर काय रोज रोज फ्राय करून कशी खायची, आणि भाजी तर वाटणवाली आपल्याला काय एवढी आवडत नाही ना विशेष. म्हटलं जरा वेगळं काहीतरी फ्राय करूया. हे मसाला जो बनवलाय तो मी दाखवलाय, पण थंड करत ठेवलाय. मसाला स्मेल चांगला येतोय. काय आहे त्याच्यात, फक्त खोबरं, दाण्याचं कूट आणि कांदा, बाकी आपले घरातले मसाला. चांगला स्मेल चांगला येतोय. बघूया आता कितपत फुटतोय, तेवढ्याला भरेल ठेवून देईल. हा मसाला ना आता मी आता दाबून दाबून यामध्ये भरणार आहे. जेवढा मावेल तेवढा भरायचा. जास्त पण वांग असं मोठं नाही करायचं, कारण की ना मग ते तुटून जाईल. नाही ना, थोडं थोडं भरून हे असं भरून घेणार सगळी वांगी. हे आपण असं, हा मसाला आहे ना ते छोट्या वांग्यांमध्ये पण करू शकतो. जे आपण छोटं असतं ना एवढं एवढं, छोटी काटेरी वांगी बोलतो ते, त्याचं आपण बनवतो ते भरीत. भरीत नाही, भरली वांगी. तेव्हा त्याच्यामध्ये मी टोमॅटो वगैरे पण टाकते. तिथे टोमॅटो नाही, आपल्याला असं सुक्क करायचंय ना, ग्रेव्ही नाही करायची याची, म्हणून टोमॅटो लागतो. कोण नवीन माऊ आली आमच्याकडे. आमची माऊ गेली फिरायला, आणि ही कुठची आली काय माहिती, पळाली. बोका पण येतोय, आता 2-3 दिवस नाही आलाय. उड्या बघ माऊ. माऊ, त्याची वांगी सगळी भरून ठेवली आहे, आणि आता मी ती फ्राय करायला टाकते. तर हे बघा, तेलामध्ये अशी वांगी फ्राय करायला टाकले, आणि या मसाल्यामध्ये ना मी कोथिंबीर टाकायला विसरली, तर तुम्ही टाकू शकता आतमध्ये. मी आता वरूनच टाकणार आहे. इथे मी करांदे उकडलेत मीठ टाकून, आणि सुयो खातायत आपल्याच बागेतले करांदे, आपल्याकडचे. हे ना मी काल उकडून ठेवले होते. तुम्ही काल गेलात तिथे मीटिंगला ना, कालच गेलेलात ना. मीटिंगला गेलो त्यामुळे खायचे राहिले नाही. परवा दिवशी गरम गरम मस्त खाता आले, लगेच सोलले गेले असते काल. आता ते फ्रीज मध्ये ठेवले होते ना. मी काल खाल्लाय, तेव्हा लगेच सोललं गेला. पटकन असं निघालं ते. कसे हे नुकतेच उकडून काढले होते ना, आता हे कसे फ्रीज मध्ये ठेवलेत तर ते साल निघत. हे आता दोन्ही बाजूने असे पलटून सारखे त्यावरती जसं झाकण ठेवलं होतं उलटं, आणि शिजून घेतलं. वांगी कशी पटकन शिजतात 1-2 वाफेवरती, जास्त वेळ नाही लागत. आणि आता आपलं भरलं वांग रेडी. काय बू हात लावला हिला की लगे हू करते. बाबी काय करते, मी खेळते ती माझ्या बरोबर. बघते बघा कशी ती, मला हे करते ना, चाटते ना. काय ग बाबी, हात नाही लावायचा. बघितलं लक्ष्मी, हात नाही लावायचा म्हणते. ओरडते ती आम्हाला. तुझी मम्मी ओरडते. इकडे एक साइडला काय हो बघा जरा, कसली ती असं काय कोणाच्या. अच्छा, मी म्हटलं काय असं लागतंय जाड जाड. एक साइडला नाही, एक साइडला लागते. आधी मला वाटलं काय गोळा ठेवलाय की काय रवंत करते ती. चावशी ना, नाही हिला चिंगीला चावायची सवय. ही सगळा हात ओला करून टाकेल. फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तर कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करते. काल तर तुम्ही बघितलंच की आम्ही घराच्या समोर जिथे आपण भाजी लावतो तिकडे मशीन मारली होती, आणि मागे आता बघताय छान वाटतंय ना.
माहिती आहे अजून थोडं साफसफाई करायची बाकी आहे. इकडे सगळं तुळस आलेले आहेत त्या की आम्ही लावलेल्या, आणि जिथे आपण भाजी लावली होती त्यांच्या त्या वेली सुकून गेल्या आहेत, तर त्या पण साफ करायच्या आहेत. तर मी आता जेवण पटापट उरकणार आहे आणि बाहेरचं काम करायला घेणार आहे. आता वाजलेत 7:30. सुयोग गेले डेअरीमध्ये. आणि इकडे ना पालाभाजीचं बियाणं सुकत घातलंय एका प्लॅस्टिकच्या गोणीवरती, म्हणजे बियाणं ना खाली पडणार नाही. जे काय पडतील ते ह्या प्लॅस्टिकवरतीच पडतील. हे बघा, व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही मला माहित नाही, पण हे सगळं नाही ते खाली पडतं असं काळं काळं. अजून थोडंफार सुकलं नाहीये, काय काय सुकलंच आहे. आणि आता हे ओलं पण झालंय कारण की सकाळचं आता ना दव पडायला लागलेत. आणि थोड्या दिवसांनीच, आता जरी आपली परसबाग अशी दिसत असली तरी थोड्या दिवसांनी तुम्हाला, जशी गेल्या वर्षी डिसेंबर महिन्यात तुम्ही बघितली असेलच की पालेभाज्या वगैरे पेरल्या होत्या आणि आपली बाग कशी दिसत होती, किंवा आता पावसाळ्यात सुद्धा सगळीकडे भाज्या वगैरे लागल्या होत्या, तशीच दिसणार आहे. फक्त यावेळेला कसं पाऊस जरा जास्त, म्हणजे आता दिवाळीपर्यंत होता, आता तर नाही, आता थंडी पडायला सुरुवात झाली, त्यामुळे सगळं लेट झालं. नाही तर येवाना आम्ही भाजी वगैरे सगळी पेरून झालो असतो. आणि इकडे काल गुरांचं खाद्य आलंय. रात्री किती 11 वाजता? रात्री किती वाजता? 11 कुठे, 10:30च्या आसपास आलं काहीतरी. तर ते हे आम्ही असं ह्याच्या ड्रमामध्ये इकडे भरून ठेवतो. म्हणजे कसं, नाही तर हे असंच गोणी ठेवल्या तर ते उंदीर सगळ्या गोणी खाऊन टाकतात, अशा फोडतात. हां, आणि जर अर्धा 1 किलो तरी मग आमचं ते फुकट जातं एकदम. सुयोग इकडे आता राहिलेली साफसफाई करतायत आणि जे आपण वेली लावल्या होत्या ना आधी, त्यांना जे सपोर्ट दिले होते बांबूंचे, ते आता काढतायत. हे आता चुलीत टाकायला होतील ना, लाकडं काढून ठेवतायत ते टाकून नाही द्यायचं, सुकलेत चांगले तर चुलीमध्ये टाकण्यासाठी होऊन जाईल आता. आणि आता हळूहळू गायींसाठी गवत काढायचं आहे, पेंडा तयार ठेवायचा आहे, परत लाकडं अशी काढायची आहे. ही सगळी आता कामं चालू होती कारण आता पावसाळा गेलेला आहे. त्यामुळे आता या कामांना सगळी सुरुवात ते अगदी पुढच्या पावसापर्यंत. इकडे जेवढी मिळाली तेवढी लाकडं काढून ठेवली. आणि हे बघा, सगळं गवत आहे ना ते इथे आणून ठेवलंय, जे इथे सगळी अशी भाजावळ करणार आणि इथे पालेभाज्यांची वाफे तयार करणार आहे. अजून तसं बऱ्यापैकी सुकलं नाही आहे, काय काय ठिकाणी हिरवगारच आहे. आणि हे आहे करंदा, म्हणजे करंद्याची वेल, तर ती पण आता सुकली. आणि आम्ही हे खोदून ह्याच्या खाली जे करंदे रुजत घातले होते ना, ते वाढले असतील आता. ते बघूया आपण किती वाढलेत, काय वाढलेत नंतर. करंदे, हा. सर्वात आधी हे सगळं काढून, अच्छा एवढा मोठा पडलेला होता का, मोठा झाला ना हा बघा.
खाली मिळतील एखाद्या वेळेस ना. भरपूर भरपूर होतात का काय? खाली? आपण ते छोटे छोटे घातले होते ना रुजर, तेच असतात, फक्त ते मोठे होतात. साईज वाढते. हा, पावसाळी भाजी पेरल्यानंतर जेव्हा ती येते तेव्हा बघायला छान वाटतं. परत विक्री पण होती तेवढी. आणि नंतर जेव्हा वेली सुकतात ना त्यानंतर ना हे सगळं काढणं म्हणजे खूप मेहनतीचं काम असतं बघा. जेवढी मेहनत पेरताना असते तेवढी सगळी सुकल्यानंतर साफसफाई करताना पण असते. कारण पुन्हा आपल्याला नवीन सुरुवात करायची असते त्याच्यावरती. हे सगळं आता आम्ही हळूहळू हळूहळू काढून सर्व काढणार आहोत. तर व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते कारण कालपासूनचा व्हिडिओ आपला चालू आहे. तर चला मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.